नमस्कार मित्रों, मी सिद्धांत आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे आता शिमगोत्सव चालू आहे आणि सर्वांना शिमगोत्सवाच्या आभाळभर शुभेच्छा. आणि आत्ता आपण उभे आहोत माझ्या गावची जिथे होळी लावली जाते, इकडे बघू शकता माझ्या मागे. तर ते शेवरीचं झाड आणलेलं आहे. आमच्या इकडे शेवरीचे झाड लावले जातात होमसाठी वगैरे. तर उद्या आहे शेवटची होळी म्हणजे मोठा होम. आणि आज जी आपली नेहमीच्या आधीच्या ज्या होळ्या असतात त्यातली एक होळी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आत्ता जे शेवरीचं झाड आणलेलं आहे तर ते आधी पुरण्याआधी होळीभोवती फेऱ्या मारल्या जातात, त्यानंतर मग ते झाड पुरलं जातं. आणि रात्री मग आपली साधारण 10 सुमारास होळी लागेल. ही सगळी मजा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्र बघताय आत्ता आपला होम म्हणजे आज रात्री जो आपण होळी लावणार आहे त्यासाठी ही सगळी तयारी आहे. गवत वगैरे आणलेलं आहे आणि आता या शेवरीच्या झाडाला ती गवत लावून घेणार आणि त्यानंतर मग तो झाड तिथे उभा करणार आहेत. इकडे बघू शकता मस्त पैकी सनसेट होतोय. आता आपण निघालो छाप आणायला होळीसाठी. छाप आणायला चाललोय दादूच्या टेम्पो मधून. पूर्ण मोकळी झाली वाडी पण वादळामुळे. दादू कुठे जायचं? तर आता आपण वाडीमध्ये आलोय झाप आणण्यासाठी. इकडे बघताय पाटी सगळे जमवाजम करतायत होळीसाठीची सगळी तयारी आजच्या होळीसाठीची बघूयात. इकडे बघा माड बघा. बघता इकडे मस्त पैकी उंच उंच अशी झाड झालेत माडाची. आता झाड उभं करतायत. तर मस्त अशी उंच अशी होळी उभी झाली आपली. अजून सगळं गवत वगैरे लावणं बाकी आहे. इकडे पण गवत आहे. आता आपण जे झाप आणले ते म्हणजे सगळं लावून होळी सजवणार. आणि आज रात्री होळी साधारण 10 सुमारास आपण लावू. माझ्या मागे होळी आपली सजून ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. अजून थोडाफार गवत लावायचा बाकी आहे.
ते काम तिकडे चालू आहे. भेटू रात्री 10 वाजता थेट होळी लावायच्या टाइमला. ठीक आहे चला. तर आत्ता वाजलेलं आहेत रात्रीचे 10 आणि आत्ता पण होळीच्या ठिकाणी आलेलो जिथे मग अशा पण तयारी केली होती तिकडे तिकडे बघू शकता. जरा काळो का इथे आता थोड्याच वेळात आपली होळी लावली जाईल. येत आहेत सगळेजण जमले की मग आपण आता होळी लावणार. आता होळी इकडे लावत आहेत मस्त की वाजत गाजत. पब्लिक गावचा पब्लिक शेअर करा. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.